ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटत, ऊन जरा जास्त आहे दरवर्षी वाटत, भर उन्हात पाऊस घेऊन आभाळ मनात, तरी पाऊल चालत राहतात मन चालत नाही. घामाशिवाय शरीरामध्ये कुणीच बोलत नाही. चक्क डोळ्यांसमोर ऋतुकूस बदलून घेतो. पावसाआधी ढगांमध्ये कुठून गारवा येतो. गारवा गारवा वाऱ्यावर फिर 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 गारवा नवा नवा प्रिये नभातही चांदवा नवा नवा गारवा. खरोखरच आपलं भाग्य की सौमित्र यांना गारवा अल्बमची गाणी कविता सुचल्या. तितक्यात सुंदर चाली मिलिंद इंगळे यांनी त्या सगळ्या गाण्यांना दिल्या आणि 23 जुलै 1998च्या पावसाळ्यात गारवा आपल्या भेटीला आला. त्याला पाऊस आवडत नाही, तिला पाऊस आवडतो. ढग दाटून आल्यावर तो तिच्या तावडीत सापडतो. रुसून मग ती निघून जाते, भिजत राहते पावसात. त्याचं तिचं भांडण असं ओल्या चिंब दिवसात. झाडाखाली बसलेले कोणी कोठे रुसलेले, झाडाखाली बसलेले कोणी कोठे रुसलेले, चिंबमणी आज पुन्हा आठवणी मेघ जुना कोणी भिजलेले. कदाचित चालत असेल संगीत विश्वात, मला माहिती नाही, पण आता विंगेत ऐकता ऐकता माझ्या लक्षात आलं की तुमचंच एक गाणं असंच आहे. म्हणजे तुम्ही चाल चोरली आहे स्वतःचीच. ओ तुम हो परी या अप्सरा, तुम हो सभी से जुदा, होठों पे है कम सी हंसी, भोली सी है हर अदा, हाय शर्मा के बिन बोले आंखों से अफसाने लाखों कहती हो, झूमी सी तुम लगती हो, फूलों जैसी हस्ती हो. मला नक्की खात्री आहे की आपण सगळे आत्ता इतके नॉस्टॅल्जिक आणि रोमॅन्टिक झालेलो आहोत. कवी आपल्याबरोबर आहे आणि कविता आणि पाऊस याचं जे घट्ट नातं आहे, त्यामुळे त्यांच्याकडून कविता ऐकणं हा एक इतका नाट्यमय अनुभव असतो. या अशा मुसळधार पावसात तुमच्यासारख्या अनोळखी तरुणीला विश्वासानं माझ्या छत्रीत यावंसं वाटलं, याचं बरं वाटतं. छत्री तशी छोटीच आहे, पण घेईल सामावून दोघांनाही समजुतीने चाललो तर. अरे तुमच्या पोहोचण्याचं ठिकाण तर मागे निघून गेलं, तुम्ही बोलला नाहीत. माझं काय, कुठे पोहोचण्याच्या उद्देशानं मी घराबाहेर पडलेलोच नव्हतो. हे सगळं जे काही तुमचं प्रेम आम्हाला लाभलं दोघांना, ते पावसामुळे लाभलं. त्याच्यामध्ये पावसाचा खूप मोठा हात होता. म्हणून मला असं वाटलं की आपण असं काहीतरी पावसाची कृतज्ञता व्यक्त करण्याकरता काहीतरी लिहावं. म्हणून मग किशोरला मी सांगितलं आणि त्याने लिहिलं. पावसा तुझ्यामुळे मला सुचते गाणे नवे, पाण्याचे हे येणे जणू गाण्यालाही हवे हवे, पावसा तुझ्यामुळे. पावसाला लिहिलेलं सुंदर पत्र आहे असं म्हटलं पाहिजे. मुसळधार पाऊस, खिडकीत उभी राहून पहा, बघ माझी आठवण येते का. हात लांबव, तळहातांवर झेल पावसाचं पाणी, इवलस तळ पिऊन टाक, बघ माझी आठवण येते. पाऊस दाटलेला माझ्या घरावरी हा, दारास भास आता हळुवार पावलांचा, हळुवार पावलांचा, पाऊस दाटलेला. तुमच्या मैत्रीमध्ये शब्द सूर या दोन्हीवरती तुम्हा दोघांचं असणारं प्रेम हा एक महत्वाचा धागा होता. तर गाणं कुठलं तुम्ही दोघांनी एकत्र केलेलं पहिलं? दिसन कळत जाई
दिसन कळत जाई सांज रेंगाळून राही क्षण एकही न ज्याला तुझी आठवण नाही. तुमचं आमचं सगळ्यांचं दैवत असणाऱ्या किशोरदांचं गाणं झालं नाही तर मला वाटतं नक्कीच काहीतरी अपुरं राहील ना. रिम झिम गिर सावन सोलग सोलग जाए मन भीगे आज इस मौसम में लगी कैसी ये अगन रिम झिम गिर सावन. काय आहे ही उर्दू भाषा हे गुलजार साहेबांना कोणीतरी विचारलं तेव्हा गुर्दू जुबा नावाची त्यांनी कविता. उर्दू म्हणजे काय तर गुलजार साहेब असं म्हणतात, ये कैसा लुत्फ है उर्दू जुबा का, ये कैसा लुत्फ है उर्दू जुबा का, मज़ा घुलता है लफ्ज़ों का जुबा पर कि जैसे पान में महंगा कमाम घुलता. रंजिशी सही दिल ही दुखाने के लिए रंजिशी सही आ फिर से मुझे छोड़ के जाने के लिए रंजिशी सही. मला वाटतं खरंच गारवा आला तो सोबत एक सुखद चाहूल घेऊन आला. मराठी संगीताची ताकद काय आहे याची जाणीव करून देणारा आणि ट्रेंड सेटर ठरला. पाऊस पडून गेल्यावर मी चंद्र चिंब भिजलेला, विजवून चांदण्या साऱ्या विजलेला, शांत निजलेला. पाऊस पडून गेल्यावर मन भिर भिरता पारवा, पाऊस पडून गेल्यावर मन गारठता गारवा. कारवा कारवा वाऱ्यावर भिर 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 पारवा नवा नवा प्रेम नभात चांदवा नवा नवा कारवा.